थबकलेल्या जिंदगीला देऊया मौज मस्तीचा तळका नवा। मग स्वच्छ सुरक्षित ब्ल्यू लगूनचा प्रोग्राम फायनल करायलाच हवा। कोरोना आणि लॉकडाऊनमुळे थबकलेल्या जिंदगीला पुन्हा एकदा रिफ्रेश करण्यासाठी सज्ज आहे समुद्राच्या काठावरचं आणि आनंदाच्या अमर्याद लाटांवरचं नैसर्गिक स्वच्छतेचं वरदान लाभलेलं अखंड प्रसन्नता देणारं ब्ल्यू लगून रिसॉर्ट। ब्ल्यू लगून रिसॉर्ट, खवणे बीच, मालवण वेंगुर्ले सागरी महामार्गालगत, खवणे तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग। बार रेस्टॉरंट चालू झाली, त्यामुळे आता भक्तांचा आणखीन अंत बघू नका, तात्काळ मंदिरं चालू करा असा इशारा स्वाभिमानी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी सरकारला दिलाय। खरं तर आता मंदिरं सुरू झाली पाहिजे होती, परंतु बिअर बार सुरू झाले, मद्यालय सुरू झाली आणि मंदिराला मात्र अजूनही परवानगी मिळत नाही। हे न कळण्यासारखं आहे। दिवाळीनंतर शाळा सुरू होणार आहेत, आता रेल्वे सुरू होतील, एसट्या सुरू होतील आणि मग आता मंदिरच का चालू होत नाही? आता मंदिराला सुद्धा परवानगी द्यायला पाहिजे। आता भक्तांचा अंत बघू नये असं मला वाटतं। ताज्या अपडेटसाठी सिंधुदुर्ग लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।